देवगड साळशी येथील श्रीदेवी पावणाई मंदिरात 7 दिवसांच्या अखंड हरिनाम सप्ताह सुरू झाली असून यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे। देवगड साळशी येथील श्रीदेवी पावणाई मंदिरात 7 दिवसांच्या अखंड हरिनाम सप्ताह सुरू झाली असून यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।